नमस्कार, मी रुपाली स्पेशलमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 3 प्रकारच्या चटण्या. अगदी प्रत्येकाच्या स्वयंपाकघरात या 3 प्रकारच्या चटण्या असायलाच हव्या. या तिघही प्रकारच्या चटण्या तुम्ही सहज 2 महिने टिकवू शकता. ताटाच्या बाजूची शान व जिभेची चव वाढवणाऱ्या या चटण्या आहेत. अगदी मस्त खमंग अशा लागतात. चला तर मग अशा चटकदार आणि खमंग चटण्यांची रेसिपी आज आपण इथे बघूया. या तिघही प्रकारच्या चटण्या बनवण्यासाठी आपल्याला हे 3 बेसिक इन्ग्रेडियंट लागणार आहेत. लसूण, मीठ आणि काढलेली मिरची. चटणी बनवण्यासाठी आपल्याला लसूण हा फ्रेश घ्यायचा आहे. नुकताच निवडलेला लसूण घ्यायचा आहे, म्हणजे चव खूप छान येते चटण्यांना. आणि ही जी मी इथे मिरची घेतलेली आहे ॲज इट इज रेडीमेड पाकिट मिळत असतं मार्केटमध्ये. तुमच्याकडे जर तसं नसेल तर तुम्ही लाल ज्या मिरच्या असतात, कोरड्या मिरच्या, त्या तुम्ही मिक्सरमधून काढू शकतात. आता आपण बघूया लसणाची चटणी. खूपच मस्त अशी लागते ही चटणी. इथे मी पाव वाटी लसूण घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी ही लाल तिखट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमधून आपण हे फिरवून घेणार आहोत. लसूण बारीक होईपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपला लसूण हा मिक्स झालेला आहे. यात खूपच मस्त आपली चटणी दिसते आहे. ही चटणी खूपच मस्त अशी लागत असते. तुम्ही ह्या भाज्यांमध्ये सुद्धा ही चटणी टाकू शकता, जसं की वांग्याची भाजी झाली, मेथी बटाटा, चवळीची भाजी, तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये ही चटणी तुम्ही घालू शकतात. खूपच मस्त अशी चव येते या चटणीमुळे. आपली इथे लसणाची चटणी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूपच मस्त अशी झालेली आहे. त्यानंतर आता आपण बघूया तिळची चटणी. अगदी मस्त खमंग अशी ही बनते. इथे मी 1 वाटी ही तीळ घेतलेली आहे. तीळ स्वच्छ धुवून वाळवून तिला मी भाजून घेतलेली आहे. भाजलेली तीळ आपल्याला इथे घालायची आहे 1 वाटी. त्यानंतरून सपाट वाटी इथे मी तिखट घेतलेला आहे. लसूण घ्यायचा आहे आपल्याला अर्धी वाटी. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. वाव, मस्तच. तुम्ही बघू शकता आपली चटणी खूपच मस्त अशी खमंग दिसते. खूपच छान झालेली आहे. कलरही खूप छान आला आहे आपल्या चटणीला. आपण हे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. पराठ्यांसोबत, दशम्यांसोबत खूपच मस्त अशी ही लागत असते. अगदी तोंडाची चव वाढवणारी ही चटणी आहे. खूपच पौष्टिक अशी ही चटणीला म्हटलं जातं. त्यानंतर आपण बघूया शेंगदाण्याची चटणी. ही सुद्धा खूपच मस्त अशी बनत असते. इथे शेंगदाणासुद्धा मी भाजून घेतला आहे आणि त्याची वरची जी साल आहे ती काढून घेतलेली आहे. इथे मी 1 वाटी शेंगदाणा घेतलेले आहेत. पाऊण वाटी इथे तिखट घ्यायचं आहे आपल्याला. अर्धी वाटी लसूण घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता आपण हे सुद्धा मिक्सरमधून असं वाटून घेणार आहोत. वाव, मस्तच. तुम्ही बघू शकता आपली शेंगदाण्याची चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे. खूपच मस्त अशी दिसते. ही सुद्धा तुम्ही पराठ्यांसोबत, दशम्यांसोबत आणि विशेष म्हणजे जो मुंबईचा वडापाव असतो त्यासोबत सुद्धा अशीच चटणी ही बनवली जात असते. खूपच मस्त अशा चटण्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा या चटण्या. खूपच छान लागतात. खूपच खमंग आणि चवदार या चटण्या आपण इथे बनवलेल्या आहेत. तुम्हाला आजच्या मी बनवलेल्या चटण्या कशा वाटल्या हे नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आपल्या रुपाली स्पेशलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत टाटा, बाय बाय.